जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग। तर मंडळी तुम्हाला पण माहिती असेल आज आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आणि व्लॉग संध्याकाळ होते, विसर्जन झालेला आहे। तर तुम्हाला आतापर्यंत सगळं दाखवलेलं आहे मंडळी आणि आम्ही डेली व्लॉग करतोय, तुम्हाला पण माहिती आहे। तर विसर्जनाचं कसं नाही दाखवणार, तर व्हॉइस ओव्हर असणार आहे, तेवढा अगोदरच सांगते, थोडा ॲडजस्ट करून घ्या। कारण व्लॉग असा पर्टिक्युलर म्हणजे असा एकदम स्ट्रेट करायला भेटलेला नाही मला, कारण सगळी गडबड होती, भाड्यांची वगैरे गडबड चालू होती, त्याच्यामुळे सकाळी नीट व्लॉग स्टार्टच करायला मिळालं नाही आणि गडबडीत मी व्लॉग स्टार्ट पण केलेला नाही। सकाळपासून 1:45 पर्यंत भाड्यालाच होतो, नंतर थोडा वेळ पप्पा गेले, थोडा वेळ मी रेस्ट केला, त्याच्यानंतर मग संध्याकाळी 4:30 पावणे 5 वाजता आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि तो पण पाऊस होता। बाकीचं काही जास्त बोलत नाही, तुम्ही बघून घ्या। आणि व्हॉइसवर मालवणीत असणार आहे, तर मी मालवणी आहे आणि कोकणात नाही, इकडनं कुडामधनं सिंधुदुर्गमधनं, तर मालवणी आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे मालवणीला। तर नक्की बघा, तुम्हाला मजा येणार आहे 100%। कशाप्रकारे आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे ते बघा। आणि दुसरी गोष्ट, तर आपले सबस्क्रायबर आज भेटायला आले होते आमच्या घरी, तर खूप चांगलं वाटलं। मी त्याविषयी जस्ट बोललो होतो असा की आमचा गणपती बघायला या म्हणून, की अशी मनात खंत नको की बघायला आले नाहीत कोण, मी बोललो। आणि तर आरती कांबळी म्हणून सबस्क्रायबर होते, ते आले, तर खूप चांगलं वाटलं। तुम्हाला तुमची कमेंट पण मी वाचली, तर तुमचा गणपती पण बघायला नक्कीच येईन। मग या आईला पण बोललो आहे मी, तर बघा, एन्जॉय करा कशाप्रकारे आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं। मंडे 1.5 दिवस कसं गेलो, गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेळ कधी येली काय कळाकच नाही। तर दिव्यान मस्तपैकी माती सोडून घेतल्यान, सगळे टाळ त्याच्यानंतर काकडी वगैरे सगळ्या काढून घेतल्यान, कारण दिव्यावर सध्या जबाबदारी आहे, कारण आमका असा अडचण। तर फायनली गौरी वगैरे पण घेतल्यान आणि सगळं साहित्य आम्ही घेतलो एका पिशवेत। त्याच्यानंतर पप्पानी आणि नंदून गणपती बाप्पाची मूर्ती आसनावरनं खाली उतरवल्यानी आणि खळ्यात घेऊन जाय होते। तर दिव्यान मस्तपैकी खळ्यात रांगोळी काढल्यान आणि या दिवसभर कंटिन्यू पाऊसच पडा होतो, त्याच्यामुळे खळ्यात पण झालेलो चिखल। आणि आता दिव्या काढतात श्रवण म्हणजे मंडे आता गणपती बाप्पा तर चालले, तर आमच्यासाठी गणपती बाप्पाची ही 1 वर्षाची राखण असा। तर त्याच्यानंतर काढून घेतल्यान तीर्थ आणि त्याच्यानंतर त्या तीर्थ व्यवस्थितरित्या घेऊन झाल्यानंतर आमका सगळ्यांका दिव्यान तीर्थ वाटल्यान पण। गणपती बाप्पा विसर्जनासाठी सांगितलेलं मंडळी आम्ही टेम्पो, तर नंदून आणि गणपती बाप्पाची मूर्ती व्यवस्थित टेम्पोत बसवल्यानी आणि सगळेजण मंडळी टेम्पोत बसले आणि आम्ही आता चाललो नदीकडे। बाहेर तर पडलो आणि जाता आता भेटले आमका पोरगे, त्यांना पण आम्ही गाडीत बोलव होतो, पण ते काय गाडीत येऊक तयार नाही। आणि मोठी गोष्ट म्हणजे आमचं जिमी सुद्धा मंडळी ना गणपती पोचव आमच्यासोबत बाहेर पडलो। मस्त मजा मस्ती करीत करीत आम्ही चाललो नदीकडे आणि आता असतली आरती।
कायेन वाचा मनेन देवा पूजा करावा करवी प्रभा करोनी आज्ञो सकल परस्मै नारायणा हरि समर्पया आज केशव राम नारायण श्रीरामो वासुदेव श्रीधरौ माधवौ गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मंगळमूर्ती मोरया। आरती तर एकदम जबरदस्त झाली। त्याच्यानंतर पप्पानी आणि नंदून गणपती बाप्पाची मूर्ती खाली उतरवल्यानी आणि मंडई परत एकदा पाऊसनं जोरदार स्टार्ट झालेलो, पण छत्रे होते बऱ्याच जणांकडे। त्याच्यानंतर पप्पानी नारळ फोडून घेतल्याने आणि मंडई हो नारळ फोडून झाल्यानंतर ना तर तीर्थ हातावरती घ्यायचा असता, तर आमका तर अडचण होती, त्याच्यामुळे आमका कोणाक तर घेऊक मिळायचं नाही। पण दिव्यान घेतल्यान आणि जानिया वगैरे काढून घेतल्यान आणि हे आजोबा होते ना, यांना सगळी माहिती होती जानिया, त्याच्यानंतर व्हिडिओ घ्यायचा असतं मंडई पाटावर ठेवूक, तो काढून झालो आणि गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही नदीकडे घेऊन चालू केलं। आणि ही वाट जरा खराब होती कारण या साईडनं गुरांना नदीकडे जातात, तर बाबू पण असा आणि वाडीतले सगळे पोरगे असत, तर एकदम खूपच मस्त वाटत होता। तर आम्ही नदीकडे जाऊन निघालो आणि फायनली बघता बघता नदीकडे पोहोचलो, पण आणि पाणी जास्त चालू झालेला, तर पाट लावल्याने पाणी याक, त्याच्यानंतर पाट आम्ही घेतलो आणि आमचं जिमी पण गणपती बाप्पाची मूर्ती सोडू गेलो आणि बघता बघता मंडई गणपती बाप्पाचं विसर्जन झाला। मी पाट डोक्यावरती घेतलंय आणि चलत चलत आता चाललो आम्ही घराकडे आणि प्रसादी झाली पुढे गेल्यानंतर। फायनली मंडळी घरी आलो, पाट घेऊन आहे डोक्यावरती, आता अगरबत्ती लावायची आणि नंतर आतमध्ये। तर असा होता आमचा गणपती बाप्पांचं विसर्जन नॉर्मल। खरं तर आमचं घर मंडळी वाडीपासून लांब आहे, आम्ही बरेच लांब राहतो, जिकडे गणपती विसर्जन करायला गेलो तिकडे आमची वाडी आहे। बाबू दिव्या पण येते, दिव्या खालीच आहे, पप्पांसोबत चालत येत आहेत, पप्पा भिजलेले गणपती पुढे घेऊन गेले होते। आली दिव्या, चला जाऊया आतमध्ये। म्हणजे आमचा पाठ दरवाजाच्या कटोकट आहे एकदम। बाबू धरू तुरकला चला, गणपती बाप्पांचं विसर्जन झालं मंडळी। पाऊस केवढ्या मोठ्याने चालू झालाय बघा, बरं झालं टाइमवरती आम्ही विसर्जन करून आलो, नाहीतर सगळी गडबड होणार होती, बाकी काय ना भेजायला होणार होते एकदम जोरदार पडतोय। 5:54 झाले मंडळी। आता आपण जातोय भाड्याला, मला भाड्याचा फोन आलेला आहे आणि सकाळपासून मन भाड्यांच्याच मागे होतो 12:45 पर्यंत, आणि त्याच्यानंतर नाही म्हणायला येत नाही, जवळजवळच जायचं होतं, लांबचं भाडं होतं पण ते घेतलेलं नाही, आज गणपती विसर्जन होतं आमचं त्याच्यामुळे, आणि पावसामुळे जरा गडबड झाली, नाहीतर मगाशी पण चालत जाणार होतं ते, मग गाडीत बसूनच गेलो आम्ही। आणि आमची चतुर्थी एकदम अशी आली आणि कधीच्या कधी संपली काय कळलाच नाही, 1.5 दिवस लगेच जास्त गेला एकदम निघून। बघूया आता पुढच्या वर्षी डायरेक्ट 21 दिवस असणार गणपती 100%। जरासा पाऊस कमी होऊ दे, निघतो लगेच भाड्याला। फायनली मंडळी घरी आलो, भाडं सोडून झालं, आता वरच्या घरी सगळा सेट, इकडेच सगळे। काय करता पप्पा? काय गेले पप्पा, गेले मंडळी भजनाला, 9 वाजले करेक्ट, बघू शकताय। भूक लागली, पप्पा काय बोलले, जेव घेतले का जेवण घ्यावा? आ तसं नाही, लवकर येतले का भजनानंतर? एकच ओके मंडळी, जरा हातपाय धुवून येतो। मंडळी हातपाय तर धुवून झालेले आहेत आणि बाकी आज कोण काही जेवत नाहीत, आता टाइम झालेला आहे 10 वाजायला आलेले आहेत, तर बऱ्याच वेळानंतर तसं भेटतोय बघायला गेलात तर। आणि मी तर चाय आणि पुरी खाऊन झालेलो आहे, बाकी कोण काही जेवत नाही, आणि पप्पा भजनाला गेलेत, ते काय आलेले नाहीत, तर बघूया किती वाजता येत आहेत। आणि उद्यापासून कंटिन्यू गाडीवरतीच असणार आहे। आमची चतुर्थी तर संपली लगेच, यंदा काय असं वाटलंच नाही चतुर्थी असल्यासारखी, कधीच्या कधी 1.5 दिवस कधी गेला काय कळालंच नाही, एकदम फास्ट। तर उद्या कंटिन्यू गाडीवरतीच, आणि बघूया आता कुणाकुणाचे गणपती बघायला जातोय, आणि डेकोरेशन वगैरे आना बोलत होता, आनाचा गणपती बघायचा जायचं आहे, आणि बघूया कुणाकुणाचे डेकोरेशन मस्त आहेत, ब्लॉग येणार आहेत, तर कमेंट पण होती की
गावात जा आणि गावातल्या गणपतींचे म्हणजे डेकोरेशन वगैरे असा ब्लॉग बनव म्हणून. तर टाईम काढून जाईन नक्कीच. आणि अजून बरेच दिवस आहेत, आज काय 1.5 दिवस म्हणजे आज दुसराच दिवस म्हणा. तर बघूया कसा कसा काय काय होणार आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.